हाय सखींनो, मी राजश्री सिराज पैठणमध्ये स्वागत करते. समंत चेक्स आपली रिस्टॉक झाली आहे पहा. लाईव्हला दाखवूनच हा स्टॉक संपत होता. रील काढायला स्टॉक हा पुरतच नव्हता. ह्याच्या आधी रीलच नाही टाकली, त्यामुळे ह्याची पहा आपल्या पेजवर आलीच नाही. हा एक कलर जातोय, ह्याच्यामधला पर्पल कलर आहे पहा. धुमसून वापरता येईल असं मटेरियलमध्ये बनवलेलं आहे ह्या वेळेला. मागचं मटेरियल विस्कोजमध्येच येत होतं, पण 60 ग्राममध्ये राहत होतं. हे प्युअर विस्कोजमध्ये मटेरियल आहे पहा. रेड कलर आणि सुंदर असं ह्याच्यावरती जयपुरी बंदेचं ब्लाऊज पीस दिलेला आहे. कॉटन सिल्कमध्ये ब्लाऊज पीस येतो ह्याच्यावरती. हा एक कलर आहे याच्यामध्ये पहा. हा एक सुंदरवाला कलर जातोय, पर्पल, लाईट पर्पल कलर आहे पहा. आणि हा एक ब्लॅक कलर जातो. वेबसाईटला हे कलेक्शन अपलोड आहे, वेबसाईटला बुकिंग होईल आणि व्हॉट्सअपला बुकिंग होईल पहा. याची व्हॉट्सअपची प्राईस वेगळी राहील. व्हॉट्सअपची प्राईस माहिती करून घ्यायची असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करून माहिती करून घ्या. आणि वेबसाईटची प्राईस ही राहील पहा. अगदी रफ्टफ यूजचं मटेरियल धुमसून यूज करू शकता. डेली यूज करायला काढली तरी साडी खराब वगैरे होणारी नाही आहे. तर बिंदास्त बुकिंग करा वेबसाईटला किंवा व्हॉट्सअप.